वारकरी संप्रदाय 700 वर्षापूर्वी जेव्हा आमच्या ज्ञानेश्वर महाराजांनी स्थापन केला ना, तेव्हाच स्वतःच्याही हातात आणि वारकऱ्यांच्या हातात जो झेंडा दिला ना, तो झेंडा भगवाय रे. मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे, चोर तर चोर आणि वर शिरजोर. हा भंडारी म्हणतोय की भगवा हिंदूंचाच. बर बाबा, 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य, त्याची निशाणी होती भगवा झेंडा. वारकरी संप्रदायाची स्थापना 700 वर्षापूर्वी झाली, त्यांची निशाणी होती भगवा झेंडा. पण 2500 वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धांनाच भगवा हा शब्द संबोधला आहे. भगवा शब्द मराठी आहे का? तर नाही. मराठी भाषेमध्ये भगव्याला केसरी किंवा नारंगी हा शब्द म्हणतात. भगवा शब्द हिंदी नाही, भगवा शब्द मराठी नाही, भगवा शब्द इंग्रजी नाही आणि कोणत्याही भाषेचा नाही. तो पाली भाषेचा शब्द आहे. पाली भाषेमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांनाच भगवा म्हटलं जातं. बुद्धगाथेमध्ये आणि त्रिपिटकामध्ये बुद्धांचा उल्लेख भगवा म्हणूनच आहे. आजही वंदना घेताना भगवान बुद्धांचा उल्लेख भगवा म्हणूनच केला जातो. पहा, इतिपि सो भगवा अरहम सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरीस धम्म सारथी सत्ता देव मनुष्यानं बुद्धो भगवाती. भगवान बुद्ध आणि भगवा हा शब्द एकच आहे. त्यामुळं भगवा हा हिंदूंचा नाही, भगवा हा बौद्धांचा आहे. वारकरी संप्रदायातील सगळ्याच संतांनी पंढरपूरचा पांडुरंग हा बुद्ध असल्याचं सांगितले. संत नामदेव महाराज म्हणतायत की बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, वर्णावया मात नामा म्हणे. तसेच ते पुढे म्हणतायत की शोधाचा शोध, बोधाचा महाबोध, शुद्धाचाही शुद्ध बुद्ध विटेवरी. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतायत की तोडावया अवघा चेष्टांचा संबंध, शुद्धापाशी शुद्ध बुद्ध व्हावे. आत्मत्वाची सोय तुका म्हणे आम्हा, आपणची होय तैसाची तू. याचा अर्थ सर्व वासनांचे आणि कर्मांचे बंधन तोडण्यासाठी माणसाने स्वतःला शुद्ध करून त्या शुद्ध बुद्ध परमात्म्याशी एकरूप व्हावे. साऱ्या संतांनी आपापल्या अभंगात जरी विठ्ठल बुद्ध अवतार असल्याचं सांगितलं, तरी आम्हाला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धम्म देताना 22 प्रतिज्ञा सुद्धा दिल्या आणि त्यात सांगितले की बुद्ध हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो. मात्र वारकरी संप्रदायातील हे वारकरी हा इतिहास कधीच लोकांपर्यंत देणार नाही. सर्वांना जय शिवराय, जय भीम.